नमस्कार, मी अशोक शेडगे, महालक्ष्मी ज्यूस सेंटर कळंबोली। गेल्या 2 वर्षापासून आपण या ठिकाणी ज्यूस देतो आहे। मार्केटमध्ये नॉर्मली बघितलं तर आपण हायजीनच्या दृष्टीनं पाहिलं तर जे काचेचे ग्लास यूज करतात, एकाच पाण्यामध्ये बुडवून तेच काढतात, त्यामध्ये ज्यूस पिता असतो, ते शरीरासाठी चांगलं नाही आहे। तर त्यासाठी आम्ही यूट्यूबला शार्क टँक इंडिया पाहत होतो, तर त्यामध्ये आपल्याला धवलभाई जे ग्रहंतम गुजरातचा आम्हाला तो व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये ही मशीन पाहिलं। तर मी स्वतः गुजरातला जाऊन ते मशीन बघितलं, एवढं आवडलं, ऑन दी स्पॉट बुकिंग करून मी मशीन आणलं। तर गेले 4 ते 5 महिने झालं मी यूज करतो आहे। जे माझे ग्लासांना पैसे जात होते ते पूर्णपणे म्हणजे जो वेस्ट जात होता पैसा तो पूर्ण याच्यामध्ये वाचले गेले। आणि मशीन एवढी बेस्ट आहे की विदिन 20 ते 25 सेकंदामध्ये 9 ग्लास एकदम स्वच्छ साफ होतात आणि लोकांना त्यामध्ये ज्यूस प्यायला पण खूप छान वाटतं। त्यामुळं मी अजून सांगेन की अशा चहा ज्यूस अशा ठिकाणी अशा प्रकारची मशीन लावा आणि आपला व्यवसाय जो आहे ना पहिल्यापेक्षा अजून चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो। धन्यवाद। हाथ से नहीं धोते ग्लास, वॉश मशीन से वॉश करके रखते कस्टमर क्या फीडबैक देते हैं आप मशीन से ग्लास वॉश बोलते हैं, उसको दिखाते हैं खाली कैसा क्लीन करते हैं, तो खोल के दिखाते हैं और फिर बुक बेचते हैं। कस्टमर देखता होगा ना यहाँ पे आता होगा तो नहीं आप हाथ से ग्लास वॉश नहीं देते, हम लोग बोलते हैं हाथ से नहीं धोते, मशीन से धोते हैं। आपको हाथ भी गंदे नहीं होते होंगे। मशीन में गिलास धोते हैं, अच्छा है। पहले कैसे करते हैं? पहले प्लास्टिक कप का जूस देते थे तो अच्छा नहीं रहता था। उसके लिए अभी क्या किया, हाइड्रोलिक मशीन लगाया, कांच का वॉश होता है बराबर और ठीक है, शरीर के लिए अच्छा रहता है।